मिरजेत गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीचे बोंबाबोंब आंदोलन. मिरज तहसीलदार कार्यालय व प्रांत कार्यालय येथे हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी चंदन चव्हाण, शहाजीराजे भोसले, उत्तम कांबळे, उषा गायकवाड, युनुस चाबुकस्वार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तलाठी कार्यालयातील झिरो कर्मचारी, तलाठी कार्यालयातील प्रलंबित नोंदी या विषयावर हे आंदोलन होतं. यावेळी आंदोलकांनी घंटानाद करून बोंब भरून कार्यकर्त्यांनी मागण्या सादर केल्या. यावेळी तहसीलदार शरद पाटील यांना आंदोलकांना मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी चंदन चव्हाण यांनी आंदोलकांची माहिती दिली. आंदोलन शांततेत पार पडलं आहे. धोरण अवलंब केलेलं आहे, त्यांच्या विरोधात हे आंदोलन घेतलेलं आहे. फक्त रावसाहेबांच्या आज्ञेमध्ये आमचा एक सगळ्यात महत्त्वाचा विश्वास आहे की ज्या हजारो नोंदी तलाठ्यांच्या कार्यालयामध्ये पेंडिंग पडलेल्या आहेत, त्या धूळखात पडलेल्या आहेत, त्याच्या त्या पहिल्या नोंदी माननीय तहसीलदार साहेबांनी त्याला सक्तीचे आदेश करावेत. तहसीलदार साहेबांच्या नावानं जे याचे तलाठी कार्यालय आहेत याच्यामध्ये झिरो कर्मचाऱ्यांचा सुळसुळाट यांनी झालेला आहे. मान्य तहसीलदार साहेबांना असेल, जिल्हाधिकाऱ्यांना असेल, प्रांत साहेबांना असेल, यापूर्वी अनेकदा आम्ही निवेदनं दिलेले आहेत, त्यांच्या नोटीसच्या संदर्भात पुरावे देऊन तक्रारीही दिलेल्या आहेत. मात्र हे प्रशासन ठप्प झालेलं आहे, त्यांना पाठीशी घालतं आहे. त्याच्या विरोधात आज त्यांची अकालपट्टी करावी, अन्यथा येत्या उद्यापासून गुंडेवारी चळवळीचा एक कार्यकर्ता यांना झिरो कर्मचाऱ्यांना संबंधित ऑफिसमध्ये बसून दिला, कारण त्यांच्याकडे ओळखपत्र नाही, कोणी नेमणुका केल्यात याचं त्यांना माहिती नाही. मात्र सरकारी दप्तर त्यांच्या ताब्यात असतं आहे आणि याच्यामध्ये गेली एक वर्ष झालं, या झिरो कर्मचाऱ्यांनी लूट एक एक नोंदीला 5-5, 10-10 हजार रुपये घ्यायचे, तलाठ्यांचे खिसे भरायचे. हा उद्योग गेले एक वर्षभर झालं चालू आहे. गोरगरिबांच्या तिन्ही तलाठी कार्यालयामध्ये हजारो नोंदी आजही पेंडिंग आहेत, 2016 पासून पेंडिंग आहेत. त्यांचे प्रस्ताव धूळखात पडलेले आहेत. का धूळखात पडलेले आहेत? तर त्या गोरगरिबांच्या खिशात यांना पैसे द्यायला नसल्यामुळे ते धूळखात पडलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे प्रशासनाला की आता चालूच्या नोंदी 1.5 ते 2 महिने थांबवूयात. त्यांनी जुन्या पद्धतीचं रजिस्टर घालावं. ज्याचं लास्ट नंबर आहे, ज्याचं 2016 पासून पेंडिंग आहे, त्यांच्या पहिल्या नोंदी तिकडून संपवत याव्यात आणि त्याची माहिती त्या संबंधित बोर्डावरती बाहेर या तलाठी कार्यालयाने लावावी. अन्यथा तरच हा कारभार त्यांचा पारदर्शी आम जनतेला दिसेल, अन्यथा दिसणार नाही.